तर हळदीचं पान बघा, हे मी तुकडे करते असे हातानेच फाडून. आणि एक छोटं पान आहे हे, त्याच्यात फक्त तो अरोमा आहे ना, नंतर ते तुम्ही काढून टाकलं तरी चालेल. हळदीचा मस्त ना अरोमा येतो. आणि सुरमईची फिश कढी, मालवणी फिश कढी रेडी आहे राईस बरोबर किंवा भाकरी बरोबर खाण्यासाठी. सुरकुलमधली आज आपण सुरमईची चटणी बघणार आहोत, मालवणी स्टाईल. शेपटीकडच्या छोट्या तुकड्या घेतल्यात, मीठ लावून स्वच्छ धुवून घेतल्यात. वाटण आपण त्याच्यासाठी घेणार आहोत. ओलं अर्धी वाटी ओलं खोबरं, भिजवलेली हळद विनेगर मिठामध्ये वर्षभर राहते. कैरीचा कोळ वर्षभर राहतो, उकडवून दर नॉनव्हेज शूटिंगमध्ये मी सांगते, मी दाखवणार आहे ह्यावेळी कसं स्टोर करायचा वर्षभर. सुक्या मिरच्या 5-6, कोथिंबीर थोडीशी, त्रिफळं 5-6, पाव चमचा मेथी, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, एक कांदा आणि लसूणच्या गावठी लसूण आहे, एक छोटा कांदा घेतला. आणि हे सगळं आता मस्त मऊ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार, आपण वाटणारच मीठ टाकणार आहोत म्हणजे माशालाने एक चव येते छानपैकी. आणि हे आता छान मऊ आपण वाटून घेणार आहे. सोरकुल एकीकडे बारीक गॅसवर मी ठेवलेला आहे तापण्यासाठी. सोरकुल गॅसवर ठेवण्याचे काही नियम आहेत. बारीक गॅसवर ठेवायचं आहे, तापलं की लगेच तेल घालायचं आहे, नाही तर खूप तापलं ना सोरकुल तर गॅसवर फुटण्याचे चान्सेस असतात. पण हल्ली मार्केटमध्ये बरेचसे असे सोरकुल आले जे तुम्ही गॅसवर सुद्धा वापरू शकता, सहज मिळतात. आता हे थोडं पाणी घालून आपण मस्त मऊ वाटून घेणार आहे. आपण हळदीचं पान घालणार आहोत चटणीमध्ये. मी ही सीझनला आता तर हिरवी मिळतात, हे आत्ताच आणलेलं आहे, सुकवून ठेवते आणि मोदक वगैरे रेसिपीसाठी वापरते. वापरण्यापूर्वी ना पाण्यामध्ये एक 10 मिनिटं त्याला भिजत ठेवायचं, मग ते छान नरम होतं. सोरकुल ठेवलं एकीकडे आपण तापत. छान तापलं की ना तेल पहिलं छान खोबरेल तेल वापरणार आहे, तापवून घ्यायचं 1, 2 ते 3 चमचे. तर सोरकुल आपलं जरा चांगलं तापू दे. कोकोनट ऑइल तुम्ही रेग्युलर कुठचं वापरत असाल ते वापरा, 1, 2 ते 3 चमचे. आपण सुरमईची सुकी चटणी बनवतो, भाकरी बरोबर आणि राईस बरोबर पण खाता येते. तर तेल छान तापलं की फोडणीला लसूण कांदा मस्तपैकी लाल करायचे. ठेचलेलं लसूण 5-6 पाकळ्या, एक हिरवी मिरची उभी चिरून पोपटीवाली, कांदा अर्धा, छान लाल होईपर्यंत परतायचं आपल्याला. कढीपत्त्याची 2-3 पानं आणि काही थोडा कढीपत्ता पण वरून घालणार आहोत चटणीमध्ये, त्याचा अरोमा चांगला येतो. छान लाल होईपर्यंत परतायचं. एकीकडे आपलं वाटण मऊ आपण वाटून घेतो. गुलाबी रंग आलाय, थोडी कोथिंबीर, आता आपलं वाटण. मऊ वाटलंय बघा. पाणी आधी नाही घालायचं, तिथे छान ना तेलात परतून घ्यायचं वाटण आणि नंतर आपण मिक्सर घेऊन त्याच्यात पाणी ॲड करणार. आपली चटणी असल्यामुळे खूप पाणी नाही आपण घालणार. 1-2 मिनटं त्याला तेलामध्ये छान शिजू दे आणि नंतर आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहोत मिक्सर धुवून. छान परतून घेतलंय, पाणी ॲड करूया आणि एक उकळी काढूया. आणि नंतर आपण मासे आणि लास्टला आपण हळदीचं पान. मीठ ऑलरेडी वाटणात आपण घातलेलं आहे. चटणी असल्यामुळे ही घट्टच ठेवणार आहे आपण. आता ह्याला एक चांगली उकळी आल्यानंतर आपण सुरमईच्या तुकड्या सोडणार आहोत त्याच्यामध्ये. मस्तवाली चटणीला उकळी आली आहे. आपली सुरमईच्या तुकड्या आणि मासा लवकर शिजतो त्यामुळे खूप शिजवायच्या नाही. दोन 3 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपलं हळदीचं पान त्याच्यासोबत. चटणी मात्र 5 मिनिटं छान शिजवून घ्यायची, 3-4 मिनिटं कशी तुम्हाला हवी तशी. आता हे हळदीचं पान बघा, हे मी तुकडे करते असे हातानेच फाडून.
आणि एक छोटं पान आहे हे, त्याच्यात फक्त तो अरोमा येणार, नंतर ते तुम्ही काढून टाकलं तरी चालेल. हळदीचा मस्त ना अरोमा येतो आणि ओली हळद पण आपण घातली आहे, त्याचा पण एक अरोमा फ्लेवर येणार छानपैकी. मस्त राईस बरोबर ती मस्त लागते ना सुरमईची मालवणी चटणी. ॲक्च्युली सिकेपी वगैरे खूप असे वेगळे वेगळे प्रकार आहेत. सुकं खोबरं वापरतात आपण, ती सुद्धा नंतर पाहू. ती पण एकदम अप्रतिम लागते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. गोव्याकडे वेगळी बनवली जाते, मालवणात वेगळी बनवली जाते. थोडं मालवणाच्या अलीकडे आलं तर राजापूर वगैरे, तर तिथे वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं फिश. तिथे सुकं खोबरं वापरतात आणि अप्रतिम लागतो तो पण फिश. पण सगळीकडे मोस्टली कैरीच्या सीझनला आणि कोकम वापरलं जातं. आता ही छान आपली एक वाफ आली की आपण वरनं गार्निशिंग कोथिंबीर आणि कढीपत्ता, आपली सुरमईची चटणी राईसबरोबर खाण्यासाठी तयार आहे. थोडं 2 मिनटं गॅसवर, बारीक गॅसवर आपण तिला वाफ काढून घेणार आहोत. 1-2 मिनटानंतर मस्त वाफ आली. फिश पण आपला चांगला कुक झाला आहे. कोथिंबीर, गार्निशिंग, आल्याचे उभे चिरलेले काप वरून आणि आपला कच्चा कढीपत्ता. सुरमईची फिश कढी, मालवणी फिश कढी रेडी आहे राईस बरोबर किंवा भाकरी बरोबर खाण्यासाठी.